हॅलो एव्हरीवन, वेलकम टू माय चॅनल सुरेख रेसिपीज अँड ब्लॉग्स। माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। आणि आज आपण बनवतोय शेजवान राईस, तो पण इन्स्टंट शेजवान राईस। त्यासाठी मी एका पॅनमध्ये तेल घातलेलं आहे आणि 2 कांदे मीडियम साईजचे बारीक चिरून तेलावरती फ्राय करतोय आपण। ते पण गुलाबीसर होईपर्यंत छान परतून घ्यायचे। नंतर त्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला मी टोमॅटो टाकलाय। हे पण छान असं परतून घ्यायचंय। एकदम करपेपर्यंत ठेवायचं नाही, थोडंसं दाताला क्रिस्पी असं लागलं पाहिजे। त्यामुळे हे थोडंसंच फ्राय करून घ्यायचंय, खूप जास्त शिजवायचं नाहीये। तर हे मी शिजवून घेतल्यानंतर मी थोडी कोथिंबीर टाकली आहे टेस्टसाठी। त्याच्यानंतर आपण टाकतोय ह्याच्यामध्ये शेजवान मसाला। खूप एकदम सोपी अशी रेसिपी आहे आणि सर्वांना माहिती असेल कदाचित ही। तर शेजवान मसाला जो आहे तो जे एक 10-10 रुपीजचं पॅकेट येतं ते मी पूर्ण वापरलेलं आहे। नंतर त्याच्यामध्ये मी टाकते शिजवलेला भात, तो पण 2 वाट्या भात आहे। तो शिजवून खूप जास्त होतो। तर हा ताजा शिजलेला भात आहे। अगोदरचा शिजलेला शिळा भात रात्रीचा जरी असला तरी पण चालेल, तो वापरला तर खूप छान होतो। पण मी हा शिजवून घेतलेला आहे कारण माझ्याकडे शिजलेला भात नव्हता। आणि हा मस्त असा मिक्स करून घ्यायचा आहे खूप छानपैकी। सगळं फिरवून घेऊया आपण आणि म्हणजे मसाला पूर्ण लागला पाहिजे। तर मी हा मिक्स करून घेतला आणि तुम्ही बघू शकता छान असा आपला शेजवान राईस इथे तयार झालेला आहे। तर अशी ही 1 मिनिटाची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंट देखील करायला विसरू नका। आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून आभार। थँक्स फॉर वॉचिंग।